हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्समधील प्रॉब्लेम सेट 1मधील क्वेश्चन नंबर 7मधील थर्ड एक्झाम्पल पाहणार आहोत. पहा. टू फाइंड नंबर ऑफ नोट्स दॅट अनुष्का हॅड कंप्लीट द फॉलोइंग ॲक्टिव्हिटी. आपल्याला काय ॲक्टिव्हिटी दिलेली आहे आणि ती कंप्लीट करायची आहे आणि त्यामधून आपल्याला काय टू फाइंड नंबर ऑफ नोट्स दॅट अनुष्का हॅड, अनुष्काकडे किती नोट्स आहेत ते आपल्याला फाइंड करायचे आहेत. Suppose that Anushka had X notes of ₹100 and Y notes of ₹50 each. काय सांगितलेलं आहे, अनुष्काकडे ₹100च्या X नोट्स आहेत आणि ₹50च्या Y नोट्स आहेत. फर्स्ट कंडिशन पहा. अनुष्का गॉट ₹2500 फ्रॉम आनंद ॲज डिनॉमिनेशन्स मेन्शन अबो. काय सांगितलेलं आहे, अनुष्काला काय आनंदकडून ₹2500 मिळाले आहेत आणि त्यामध्ये काय काही ₹100च्या नोट्स आहेत आणि काही ₹50च्या नोट्स आहेत आणि ह्या दोन्ही नंबर ऑफ नोट्स मिळून अनुष्काला किती ₹2500 आनंदकडून मिळालेत. म्हणजेच इक्वेशन काय तयार होईल पहा. ₹100च्या X नोट्स म्हणजेच किती रुपीज होतील 100 रुपीज प्लस ₹50च्या Y नोट्स म्हणजेच 50 × Y, त्याच्याकडे किती अमाऊंट होईल 50 Y रुपीज. मग इक्वेशन्स काय होईल पहा. 100x प्लस 50y इज इक्वल टू 2500. लिहूया आपण येथे इक्वेशन पहा. काय येईल 100x 100च्या X नोट्स आहेत म्हणजेच किती होतील 100x रुपीज प्लस ₹50च्या Y नोट्स आहेत म्हणजेच 50y 50 × Y 50y इज इक्वल टू टोटल अमाऊंट किती झाली तिच्याकडे 2500. हे इक्वेशन नंबर 1. आता सेकंड कंडिशन पहा. इफ आनंद वूड गिवन हर द अमाउंट बाय इंटरचेंजिंग नंबर ऑफ नोट्स, अनुष्का वूड हॅव रिसिव्ड ₹500 लेस दॅन द प्रिव्हियस अमाऊंट. आता आनंदने काय केलं, नंबर ऑफ नोट्स इंटरचेंज केल्या म्हणजेच ₹100च्या X नोट्स होत्या त्या काय केल्या ₹100च्या Y नोट्स दिल्या आणि ₹50च्या Y नोट्स होत्या त्या काय केल्या ₹50च्या X नोट्स दिल्या. म्हणजेच काय होईल पहा. ₹100च्या Y नोट्स म्हणजेच 100Y होईल आणि ₹50च्या X नोट्स म्हणजे किती होईल 50X म्हणजेच इथे काय होईल पहा 50X प्लस 100Y इज इक्वल टू अनुष्का वूड हॅव रिसिव्ड ₹500 लेस दॅन द प्रिव्हियस अमाऊंट. प्रिव्हियस अमाऊंट किती होती 2500, त्याच्यापेक्षा 500 लेस म्हणजेच याच्यातून आपल्याला 2500मधून 500 मायनस करावं लागेल म्हणजेच किती येईल ₹2000. हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 2. काय केलं आपण X आणि Y व्हेरिएबलचे कोएफिशियंट काय झाले ते इंटरचेंज झाले. आता इक्वेशन्स लिहून घेऊ आपण हे दोन्ही आणि एक्झाम्पल सॉल्व करू. सपोज अनुष्का हॅड X नोट्स, अनुष्का हॅड X notes of ₹100. Suppose Anushka had X notes of ₹100 and Y notes of ₹50 each. अनुष्काकडे काय ₹100च्या X नोट्स आहेत आणि ₹50च्या Y नोट्स आहेत म्हणजे तिच्याकडे अमाऊंट काय होईल. देअरफॉर टोटल अमाऊंट with Anushka is इथे पहा 100च्या X नोट्स म्हणजेच 100X प्लस 50च्या Y नोट्स म्हणजेच किती येईल 50Y रुपीज. आता अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन फर्स्ट कंडिशन काय पहा. या दोन्ही नोट्स मिळून काय अनुष्काला ₹2500 आनंदकडून मिळाले. लिहू आपण 100X प्लस 50Y इज इक्वल टू 2500. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 1. आता नोट्स इंटरचेंज केल्यानंतर टोटल अमाऊंट काढू आपण. इफ द notes are interchanged
नोट्स काय केल्या, इंटरचेंज केल्या. इफ द नोट्स आर इंटरचेंज्ड, देन तर नोट्स इंटरचेंज केल्यानंतर काय होईल, देन एक्स नोट्स ऑफ ₹50 होईल. एक्स नोट्स ऑफ ₹50 अँड वाय नोट्स ऑफ ₹100. देअरफॉर टोटल अमाऊंट काय होईल पहा, देअरफॉर टोटल अमाऊंट इज इक्वल टू 50च्या एक्स म्हणजेच काय होईल 50x प्लस 100च्या वाय नोट्स म्हणजेच 100y रुपीज. आता अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन काय येईल पहा, अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन. सेकंड कंडिशन काय पहा, नंबर नोट्सचा नंबर इंटरचेंज केल्यानंतर त्याच्याकडे जे अमाऊंट होणार आहे ती काय असणार आहे, ₹500 लेस असणार आहे. म्हणजेच इक्वेशन काय मिळेल पहा आपल्याला, 50x प्लस 100y इज इक्वल टू 2500 मधून आपण 500 मायनस करू म्हणजेच किती येईल 2000 रुपीज येतील. याला देऊ आपण इक्वेशन नंबर सेकंड. आता काय करू आपण, इथे काय झालेले आहेत, एक्स आणि वाय व्हेरिएबलचे कोएफिशियंट इंटरचेंज झालेले आहेत. मग आपण काय करायचं, फर्स्ट स्टेपमध्ये ह्या दोन्ही इक्वेशन्सची ॲडिशन करू. ॲडिंग इक्वेशन 1 अँड 2 वी गेट. आणि सेकंड स्टेपला काय करायची, ह्या दोन इक्वेशन्सची सबट्रॅक्शन करायची. इक्वेशन फर्स्ट लिहून घेऊ आपण, 100x प्लस 50y इज इक्वल टू 2500. सेकंड इक्वेशन 50x प्लस 100y इज इक्वल टू 2000. ॲडिशन करू आपण, 100x प्लस 50x किती येईल 150x प्लस 100y प्लस 50y किती येईल 150y इज इक्वल टू 0 0 5 प्लस 0 5 2 प्लस 2 4 4500. आता या इक्वेशनला काय करू आपण, 150ने डिवाइड करू. इक्वेशन लिहून घेऊ आपण प्रथम, 150x प्लस 150y इज इक्वल टू 4500. ती कॅन्सल घेऊ पण. हे मिळालं पहा, येथे काय मिळालं पहा आपल्याला, 150x प्लस 150y इज इक्वल टू 4500 मिळालं. आपण काय करू, दोन्ही साईडला काय करू 150ने डिवाइड करू. काय येईल पहा, 150ने डिवाइड केल्यानंतर x येईल, येथे काही y येईल आणि 4500ला 150ने डिवाइड केल्यानंतर किती मिळेल आपल्याला 30 मिळेल. म्हणजेच आपल्याला इक्वेशन 3 काय मिळालं पहा, x प्लस y इज इक्वल्स टू 30. हे मिळालं आपल्याला इक्वेशन नंबर 3. आता काय करू आपण, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2ची काय करू, सबट्रॅक्शन करू. सबट्रॅक्टिंग इक्वेशन 2 फ्रॉम इक्वेशन 1 वी गेट. आपण हे 2 नंबरचं 1 आणि 2 नंबरचं इक्वेशन लिहून घेऊ आणि त्यांची सबट्रॅक्शन करू. इथे काय केली आपण, सबट्रॅक्शन केली पहा. इक्वेशन 1 लिहून घेतलं, 100x प्लस 50y इज इक्वल्स टू 2500. सेकंड इक्वेशन 50x प्लस 100y इज इक्वल्स टू 2000. सबट्रॅक्शन करायचे आपल्याला. येथे साईन काय होतील, चेंज होतील. 50xचं प्लस आहे मायनस होईल, 100yचं प्लस आहे मायनस होईल, 2000चं प्लस आहे ते मायनस होईल. 100x मायनस 50x किती येईल 50x. 50y मायनस 100y किती येईल मायनस 50y इज इक्वल्स टू 2500 मधून 2000 मायनस केल्यावर किती येईल 500. आता हे इक्वेशन काय करू आपण, येथे लिहून घेऊ. आता दोन्ही साईडला काय करू, 50ने डिवाइड करू. डिवायडिंग बोथ द साइड्स बाय 50 वी गेट. काय मिळेल आपल्याला, 50x डिवायडेड 50 केल्यावर x मिळेल, 50y डिवाइड 50 केल्यावर y मिळेल. म्हणजेच x मायनस y इज इक्वल्स टू 500ला जर आपण 50ने डिवाइड केलं तर किती मिळेल 10 मिळेल. म्हणजेच आपल्याला इक्वेशन काय मिळालं, x मायनस y इज इक्वल्स टू 10. हे मिळालं इक्वेशन नंबर 4. आता काय करू आपण, इक्वेशन 3 आणि इक्वेशन 4ची ॲडिशन करू. ॲडिंग इक्वेशन 3 अँड 4 वी गेट पहा, एक्स इक्वेशन 3 काय आहे, x प्लस y इज इक्वल्स टू 30 आणि इक्वेशन 4 काय आहे, x मायनस y इज इक्वल्स टू 10. ॲडिशन करू आपण पहा, 30 प्लस 10 किती येईल 40. म्हणजेच आपल्याला काय मिळालं, 2x इज इक्वल्स टू 40. इथे तुम्ही या दोन्ही इक्वेशन्सची काय सबट्रॅक्शन केली तरी चालेल.
आपण काय केलेले आहे, ॲडिशन केलेले आहे. आता हे 2 आपण या साईडला घेऊ. येथे मल्टिप्लिकेशन आहे, या बाजूला आल्यानंतर डिवाइड होईल. x इज इक्वल टू 40 डिवायडेड 2. 2 1 जार 2, 2 2 जार 4, 2 0 जार 0. Therefore x इज इक्वल टू 20. एक्सची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला, 20. आता ही व्हॅल्यू आपण कोणत्याही एका इक्वेशनमध्ये पुट करू, म्हणजे आपल्याला काय वायची व्हॅल्यू मिळेल. पहा, पुट x इज इक्वल टू 20 इन इक्वेशन 4. इक्वेशन 4 मध्ये काय करू, ही व्हॅल्यू आपण पुट करू. इन इक्वेशन 4 वी गेट, इक्वेशन 4 काय पहा, x मायनस वाय इज इक्वल्स टू 10. लिहून घेऊ आपण इक्वेशन x मायनस वाय इज इक्वल्स टू 10. आता आपल्याला एक्सची व्हॅल्यू काय मिळाली पहा, 20. पुट करू आपण 20 मायनस वाय इज इक्वल्स टू 10. हे 20 आपण त्या साईडला घेऊ. येथे साईन काय आहे, काय नाही म्हणजे प्लस आहे. या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. मायनस वाय इज इक्वल्स टू 10 मायनस 20. मायनस वाय इज इक्वल्स टू 10 मायनस 20 किती येईल पहा, मायनस 10 येईल. 20मधून 10 गेले 10 येईल आणि ग्रेटर नंबरचं साईन मायनस येईल. मायनस मायनस कॅन्सल होईल. देअरफॉर वाय इज इक्वल टू 10. वायची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला, 10. म्हणजेच अनुष्काकडे 100 रुपीच्या 20 नोट्स असतील आणि 50 रुपीच्या 10 नोट्स असतील. आन्सर लिहू आपण. अनुष्का हॅड, एक्स म्हणजे काय कन्सिडर केलेलं आपण, अनुष्काकडे असलेल्या 100 रुपीच्या नोट्स, आणि वाय काय कन्सिडर केलेलं, अनुष्काकडे असलेल्या 50 रुपीच्या नोट्स. देअरफॉर अनुष्का हॅड 20 notes of ₹100 and 10 notes of ₹50. ट्वेंटी नोट्स 100 रुपीचे असतील आणि 10 नोट्स 50 रुपीचे असतील. पुन्हा एकदा पहा आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.